इसी रंग पंचमी का त्योहार जोरों पर है। सोलापुर में 1978 के 10वें बैच के अनोखे अंदाज में मिलकर रंग पंचमी मनाई गई। सन 1988 की कक्षा 10वीं के हरिभाई प्रशाल स्कूल के वरिष्ठ नागरिकों ने प्राकृतिक सूखे रंगों की बौछार कर हर्षोल्लास से रंग पंचमी मनाई। प्रशाला के प्रांगण में सखियों ने गीत की धुन पर नृत्य किया। रंग पंचमी के अवसर पर अमेरिकी और यूरोप के विभिन्न कोनों से मित्रों उत्साह से एकत्रित हुए। रंग पंचमी पर गीत पर पारंपरिक नृत्य किया गया। उन्हें 1978 के स्कूली दिनों को फिर से जीने का मौका मिला। आज की पीढ़ी मोबाइल फोन की आदि है, अब उन्हें चुनौती दी गई है कि वे अपना मोबाइल फोन छोड़ दे और उत्साह के साथ भाग ले। मी मनीषा वालेचारी हदेची विद्यार्थिनी आहे। आमची 1978 ही 10वीची बॅच इथं जमलेले आमचे सवंगडी आणि आम्ही सगळे दर रविवारी क्रिकेट खेळायला येत असतो आणि आज रंगपंचमीच्या निमित्ताने आमचे परगावचे मित्रमैत्रिणी परदेशातले मित्रमैत्रिणी खास करून रंगपंचमी साजरी करण्यासाठी सोलापूरला आले। माझी तरुण पिढीला असं आवाहन आहे की त्यांनी देखील आमच्याकडे बघून साठीच्या तरुणांकडे बघून काहीतरी शिकावं। त्यांनी पण मोबाईल लांब ठेवून इंटरनेट लांब ठेवून थोड्या वेळ ग्राउंडवरती काढावा आणि असाच उत्साह त्यांचा पण 70-80 पर्यंत टिकावा। आणि मी माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींना शुभेच्छा देते की दरवर्षी आपण अशीच होळी रंगपंचमी साजरी करूया आणि दर रविवारी क्रिकेट खेळत जाऊया। आणि मी समस्त चॅनलचे पण आभार मानते आणि ह्याच्यामध्ये आमच्या हदेच्या संस्काराचा फार मोठा भाग आहे। धन्यवाद। आम्ही आज सगळे 10वी बॅचचे विद्यार्थी 1978 जी 10वी आहे त्या हरिभाई शाळेचे आम्ही सगळे विद्यार्थी आहोत। आज 60-70 जण आम्ही इथं जमलो आहोत रंगपंचमीच्या निमित्ताने आणि एक आपली वयाची उतरती आपण जशी म्हणतो तसं आता आज वयाच्या 60ला पुन्हा 16व्या वर्षी जसा रंग खेळला होता तशा पद्धतीने रंग खेळण्याची योजना आमच्या सगळ्या मित्रपरिवाराने आखली आणि इथं आत्ता खूप रंग खेळून भरपूर धमाल केली। सगळ्यांनी बँजो वगैरे लावून नाचले सगळं म्हणजे जेवढं आपण वयाच्या तरुण्यामध्ये किंवा 16 वर्षी जे करतो ते आज हे वयाच्या 60व्या वर्षी सगळ्यांनी केलं। आणि म्हणून या ठिकाणी मगाशी मी सांगतो की दत्ता हळदणकरांची आमची एक कविता आठवते की वय माझं झालं नाही असं नाही, वय माझं झालं नाही असं नाही, अजूनही फुलांची निमंत्रणं येतात आम्हाला। मी मोहन डांगरे 1978 साली आम्ही सगळे SSC पास झालो आहोत। हरिभाई देकुरण शाळेचे आम्ही विद्यार्थी सोलापूरमधल्या। दर रविवारी आम्ही आमच्या शाळेमध्ये सगळेजण जवळजवळ 30-40 जण क्रिकेट खेळण्यासाठी एकत्र येतो। लहानपणी आम्ही भरपूर रंगपंचमी खेळली। या शाळेचे विद्यार्थी आम्ही एकमेकाच्या अंगावरती शाई उडवणं आणि त्यामध्ये आनंद साजरा करणं आम्ही त्यावेळेस अत्यंत सामान्य घरातले सगळे विद्यार्थी होतो। आज आम्हाला सांगायला आनंद वाटतो आहे की आज आमच्या रंगपंचमीला आमच्या अनेक मैत्रिणी अमेरिका, ऑस्ट्रेलिया, गोवा, पुणे, सातारा अशा मुद्दाम या ठिकाणून रंगपंचमी खेळण्यासाठी आलेत। आम्ही जवळ 60-70 जण आम्ही रंगपंचमीला एकत्र आलो आहोत। ब्युरो रिपोर्ट, BCN न्यूज।